मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत। चौंडीमधील कार्यक्रमानंतर ते दिल्लीला जाणार आहे अशी माहिती मिळते। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार आहेत। चौंडीमधला कार्यक्रम आटोपल्यानंतर ते दिल्लीला जाणार असल्याची माहिती मिळते। आज अहिल्यादेवी होळकर यांची 301वी जयंती आहे आणि चौंडीमध्ये शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे। या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित राहतील आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर ते दिल्लीला जाणार आहे अशी माहिती मिळते। तर नुकताच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा दिल्लीच्या दौऱ्यावर होते आणि या विधान परिषदेच्या जागा वाटपासंदर्भात त्यांच्यामध्ये खलबत झाली, सूत्र ठरलं आणि आता पुन्हा एकदा ते दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार असल्यामुळे नेमका हा दौरा कशासाठी आहे या संदर्भातल्या चर्चा सुरू झाल्या आहेत। तर चौंडीमधल्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार असल्याची माहिती मिळते।